इच्छा, बाबांशी सुद्धा खोटं बोलू शकत नाहीस तू आणि माझ्याशीही खोटं बोलू शकत नाहीस. सांग, खरं सांग, काय घडलंय? एक जुना सहकारी होता, तो ईशाला फोन करून त्रास द्यायचा, तिला धमक्या द्यायचा. हो, पण विक्रांत सर, ईशाला हा मेसेज करणारा आणि फोन करणारा माणूस हा आहे तरी कोण? माझा एक जुना सहकारी जालिंदर, जालिंदर माने त्याचं नाव. आता मी तुम्हाला सांगतो की नेमकं काय झालं. विक्रांत सरंजामेंना आजपर्यंत कोणताही वीक पॉइंट नव्हता, पण आज एक वीक पॉइंट आहे आणि तो म्हणजे तुम्ही. मग मी काय करू शकते या बाबतीत, मला प्लीज सांगा. प्रेमासाठी तुम्ही ना काहीही करायला तयार व्हायला पाहिजे, अगदी त्याग सुद्धा. स्वार्थीच असेल तर ते प्रेम कसलं? माझं प्रेम स्वार्थी नाहीये. मग म्हणा ना, तुम्ही सरांपासून दूर जाल, त्यांचे सगळे पाश तोडून टाकाल आणि सिद्ध करा की तुमचं प्रेम स्वार्थी नाहीये म्हणून. द्या वचन, द्या. ईशावर सतत लक्ष ठेवायला पाहिजे तिच्या प्रोटेक्शनसाठी, आणि मी ते करणार. त्याची काही गरज नाही. ईशाला प्रोटेक्शनची गरज नाही. आता ईशाच्या फक्त रक्षणाची नाही, तिची जबाबदारी घेणार आहे मी. ईशाला लग्नाची मागणी घालतोय मी. कमाल आहे, म्हणजे तुम्ही आजकालच्या मुली लग्नापेक्षा सुद्धा नोकरीला जास्त महत्व देता. परिस्थितीच तशी असेल तर काय करणार? असं जर असेल तर मग कंपनीच्या नियमांमधला हा क्लॉज काढून टाकला पाहिजे. कारण का काढून टाकावा लागेल लग्नाच्या अटीचा क्लॉज? कारण लग्न झालंच पाहिजे ना, लग्न व्हायलाच पाहिजे. म्हणजे ऑफिसला जायचं असेल तर बाबांनी काही अटी घातल्यात मला. काय? सर, बाबा म्हणाले की विक्रांत सरांसाठी डबा न्यायचा नाही आणि ऑफिस नंतर सरळ घरी यायचं, कुठे काही खायचं वगैरे नाही. बर, ऑफिस संपल्यानंतर मी तुला घरी सोडायला येऊ शकतो. बघ, ईशाला माझ्याबद्दल किती काळजी आहे मला कोणासमोरही प्रूव्ह करण्याची गरज नाही. तिचं स्वप्न फक्त करोडोंची मालकीन होण्याचं आहे. लाव पाहिज आपल्या गावाकडच्या लग्नात हायदोस नाचायचंच ना, तसं नाचायचंच माझ्या आणि ईशाच्या लग्नात. मी जिंकलो तर? आणि मी जिंकलो तर? तर काय? तर तुला ईशा निमकरचा विचार तुझ्या डोक्यातून कायमचा काढावा लागेल, कायमचा. मी बेट जिंकलोय, तू बेट जिंकलीस, हे कोणी ठरवलं? काल मी तिला एका मोठ्या फ्लॅटची चावी दिली, मला अपेक्षित होतं ना तेच घडलं. अरे, भल्या भल्या लोकांना मोठ्या घराचा मोह असतो. ही तर चाळीत राहणारी पोरगी, ही फक्त तुझ्या पैशाच्या मागे. मला सोपी कामं आयुष्यात कधीच आवडली नाही आणि हे सगळं ना ईशासाठी कठीण जाणार आहे, माझ्यासाठी नाही. मार्क माय वर्ड्स, परीक्षा आता ईशाची आहे, कारण ईशाची गाठ माझ्याशी आहे. ईशा? पटेल भाई, पण ना दार उघडं ठेवून कपडे बदलतात का? हा गणेश दादांच्या दारातून जायलाच नको, खिडकीतूनच बोलते. गणेश दादा, सॉरी सॉरी. ते काय, आज संध्याकाळी आमच्याकडे पार्टी आहे, ईशाला प्रमोशन मिळालं ना त्याची. हो, नक्की येतो. शिंदे वहिनी घ्या, शिंदे घ्या. अरे थँक्यू. सावंत, समोसा खा ना. हो, खातोय ना. काय सावंत, डाएट वगैरे करताय की काय? तसं नाही हो, दोन दोन समोसे खातोय. हा खा सावंत, अगदी बिंदास खा. आवाज खूप आनंद झालाय. हो, माझी मुलगी मोठ्या पदावर गेली आहे, खूप मोठी मॅडम झाली आहे ती आता. थँक्यू माहीमकर, थँक्यू.
आता माहीमकर काय बोलले तुम्हाला कसं कळलं? अरे अभिनंदन केले त्यांनी, कौतुक वाटलं त्यांना ईशाचं, जरा समजून घ्या. बरं आहे वा तुमचं, म्हणजे तुमची मुलगी लकी हो, नोकरी लागल्या बरोबर एवढं मोठं प्रमोशन. अहो गेले 10 वर्ष झाले माझं पोरग जॉब करतय, पण आहे तिथंच अजून. अहो सरंजामींची कृपा, दुसरं काय. अहो निमकर, आपल्या ईशाला जरा रिक्वेस्ट करा की आमच्या मुलासाठी हो त्या सरंजामींकडे नोकरी मिळती का ते. काका ओळखीने काही होत नाही, ईशा हुशारच आहे म्हणून तर तिला ही नोकरी मिळाली आणि आता प्रमोशन सुद्धा. हो रुपालीचं बरोबर आहे, आमचा बिपिन पण हुशार आहे. हे बाकी एकदम खरं आहे. अहो ते खरंच, पण आता तुम्ही पार्टीचा आनंद घ्या. वाढ वाढ नाही बासला. अगं बास, ईशा आता कुठे निघालीस? अहो बाबा विक्रांत सरांचा फोन आलाय, इम्पॉर्टंट असेल. आलेच. अय वाट आहे बघा, स्वतः सरंजामे फोन करतायत. ईशाला घरी फोन येतो म्हणजे ओ म्हणूनच तर मिळते ना प्रमोशन. राजनंदिनी साडीचं आणखी एक वैशिष्ट्य, ते म्हणजे साधेपणा. आणि या साडीच्या डिपार्टमेंटची जी हेड असेल, जी मुख्य असेल, ती सुद्धा तशीच असायला हवी. मे आय कम इन सर? मॅट्रिमोनी साईट वरती शन्याचं नाव नोंदवलंय, तुमच्या शन्नू बेबीचं ना लग्न लावून टाका. ना रहेगा बास, ना बजेगी बासुरी. या बाईच्या मुलीमुळे माझा संसार मोडलाय, तुमचा नातू एकटा पडलाय. ती मुलगी तुम्हाला तुमच्या मुलापासून तोडते तरी तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवून राहिले. पण एक्झॅक्टली काय झालं सांगशील का मला? एका मॅट्रिमोनी साईट वर तिने तुझं नाव अपलोड केलंय, तर आता आपण काय करायचं? तू गॅरीला सांभाळ. तू नाहीच म्हटल्यावर मग कुणाचं नाव? मला तर वाटतंय तू अंजलीचं नाव ठरव. अंजली सरपंच झाली तर तालमेला चांगला निधी मिळेल. वायसन बरं आहे बघ, नाहीतर बँकेतले पैसे काढायचे म्हणजे अंगावर काटायचे होते माझ्या. म्हणून मी सांगते शिका. आता तू सरपंच झाल्यावर शिकते बघ. रानात उभं राहणार नाही तर मग सरपंचासाठी कोण उभं राहणार आहे? सूरज भाऊजी किंवा जाऊबाई? काय ठरलं का राणा भाऊजी? कशाच सरपंचकीचा उमेदवार कोण? सांच्याला गरल्यावर सांगतो. सांच्याला? काल आम्ही तुमच्या खोलीत झोपलो तर आमचं मन आम्हालाच खात होत. खर तर ती माझीच खोली आहे, तुम्ही राबिंदस तिथं. तिथं त्यांचं सामान पण आहे ना? आओ ती काढल तिथनं सगळं सामान. त्या खोलीतलं सगळं सामान मी तिला बाहेर काढायला सांगते. आपण ती फ्रेम काढू आणि ही लावू. आता तर फक्त फ्रेम बाहेर काढली, लवकरच तिला या घरातनं बाहेर काढतो का नाही बघा. ज्यावेळी समोरून आली तर मी एकदम तिला असं बोलूनच दिलं नाही काही. मला माहिती आहे तुला काय बोलायचं आहे, सध्या माझा मूड नाही आहे, आपण नंतर बोलू. आणि मी तिला पळवून लावलं. नंतर तोच मित्र परत आला, बोलतो काय झालं कुठे काजल? मी बोललो मी पळवलं तिला. बोलतो अरे वेड्या ती हा बोलणार होती तुला. अरे देवा, या कधीच रागवत नसतील ना? ते आता तुम्हाला त्या चिठ्ठ्यांमध्ये कळेल. युवराजनी बाळराजांचं मंचकारोहण झालं. वय युवराजनी छत्रपती म्हणून त्यांच्या नावाची ग्वाही राज्यात सर्वत्र फिरते. या स्वराज्य हिताच्या निर्णयात पंत तुमचीही सहमती हवी. आमची सहमती नाही म्हणजे गादीशी प्रामाणिक राहण्याची यांची इच्छाच नाही. पेशवे मोरोपंत, तुम्ही सहमती देताय का आम्ही आदेश देऊ? कसला आदेश देताय मातोश्री?
सगुणाला बघू दे की सोहळा सोहळा आज बाजी की मौत का जश्न है एक आखरी अलविदा कहते हैं बाजी को तुला घेऊन यायला सांगितलंय रे मला